भिंगार विजय लाईन चौकातील टपऱ्यांचे अतिक्रमण हटवण्याची मागणी वडारवाडी ग्रामपंचायतीची डोळेझाक. अतिक्रमणामुळे होणारी वाहतूक कोंडी आणि अपघाताने नागरिक त्रस्त. भिंगार नगरपाथर्डी रस्त्यावरील विजय लाईन चौकातील अनधिकृत अतिक्रमण वाहतूक कोंडीला आणि अपघाताला कारणीभूत ठरत आहे. सदरील अतिक्रमण तातडीने हटवण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते सुमितकुमार गुप्ता यांनी आज दिनांक 24 मे रोजी जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांना निवेदनाद्वारे केली आहे. भिंगारजवळील विजय लाईन चौकात प्रचंड प्रमाणात अतिक्रमण वाढले असून त्या अतिक्रमणामुळे नागरिक त्रस्त आहेत. या अतिक्रमणावर आता विनापरवानगी अनधिकृत टपऱ्यांचे पक्के बांधकाम केले जात आहे, परंतु वडारवाडी ग्रामपंचायत याकडे पूर्णतः दुर्लक्ष करते. हे अतिक्रमण राज्य महामार्गावर असल्याने येथील दुकानात येणारे ग्राहक रस्त्यावर वाहने लावत असल्यामुळे वाहतुकीची कोंडी निर्माण होऊन लहान मोठे अपघात घडत आहे. या प्रकरणी दुकानदारांना सांगितले असता ॲट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली जात असल्याचे निवेदनात म्हटले आहे. तर सर्वसामान्य नागरिकांच्या कोणत्याही कृतीला कायद्याच्या चौकटीत मोजणारे ग्रामपंचायत अधिकारी या प्रकरणात तक्रार करूनही काहीही कारवाई करत नाही, तर जबाबदारी झटकत असल्याचा आरोप गुप्ता यांनी केला आहे. नमस्ते. विजयलाईन चौक भिंगार नगर पाथर्डी रोड, यह रोड पर बहुत ज्यादा अतिक्रमण बढ़ चुका है. यह चौक पे हर रोज छोटे बड़े छोटे मोटे एक्सीडेंट होते रहते हैं, और यदि वहां पे किसी ने उन लोगों को कुछ बोला तो वहां पे जान से मारने की धमकी, अल्ट्रासिटी केस डालने की धमकी और माल लाने की धमकी दी जाती है, और ग्राम पंचायत इस चीज में कुछ नहीं कर रही. मेरी सरकार से यह निवेदन है कि वह अतिक्रमण हटाए. प्रतिनिधि अंकित गवळी, News Today 24, अहमदनगर. राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.